गोंदिया जिल्ह्यात पावसाळ्यामध्ये नद्यांना पूर येतो, अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण होते, त्यामुळे अनेक गावांचा संपर्कही तुटला जातो। अशा वेळी नागरिकांचे संपर्क करण्यात प्रशासनाला मोठी दमछाक करावी लागते। पूरपरिस्थितीच्या काळात मोबाईल फोनद्वारा नागरिकांना संपर्क करण्यास अनेक अडचणी येत असतात आणि वेळेत मदतही पोहोचू शकत नाही आणि प्रशासनाला त्या ठिकाणी कोणती आणि कशी मदत हवी यासाठी अनेक प्रश्न उद्भवत असतात। यापैकी 6 सॅटेलाइट फोन हे उपविभागानुसार देण्यात आले असून 4 सॅटेलाइट फोन जिल्हा प्रशासनाकडे ठेवण्यात आले आहेत। जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील कर्मचाऱ्यांना हे सॅटेलाइट फोन देण्यात आले असून पूर्व परिस्थितीच्या काळात हे सॅटेलाइट फोन आता फार महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत। मान्सून कालावधीमध्ये पूर परिस्थितीमध्ये संपर्क तुटणाऱ्या गावांमध्ये जाऊन काम करताना प्रशासनाला अनेक अडचणी यायच्या आणि त्यामध्ये मुख्य अडचण असायची ती वेगवेगळ्या मदत आणि पुनर्वसनाच्या बाबतीत काम करणाऱ्या यंत्रणांमध्ये समन्वयाची। त्या दृष्टीने संपर्क साधण्यासाठी सॅटेलाइट फोन्स मदत व पुनर्वसन विभागामार्फत 2022 जिल्हा प्रशासनाला मिळालेले आहेत। एकूण 10 सॅटेलाइट फोन जिल्हा प्रशासनाला दिलेले आहेत, त्यापैकी 6 सॅटेलाइट फोन्सचे उपविभागनिहाय आणि इरिगेशन डिपार्टमेंट्सना वाटप करण्यात आलेले आहे। 4 फोन या सॅटेलाइट फोन या कार्यालयाला ठेवण्यात आलेले आहेत। मागणीनुसार आवश्यकतेनुसार इतर विभागांना ते त्या त्यावेळी देण्यात येते। पूर परिस्थितीमध्ये संपर्क साधण्यासाठी जे आपले पारंपरिक पद्धती आहेत, जसं टेलिफोन असतील किंवा मोबाईल फोन्स असतील, हे नेटवर्कच्या अभावी काम करत नाहीत, अशा वेळी सॅटेलाइट फोनद्वारे संपर्क साधणं सहज शक्य होतं। त्या दृष्टीनं सॅटेलाइट फोन्स अशा कामामध्ये खूप उपयोगी पडणार आहेत। त्याचं पूर्ण प्रशिक्षण जिल्ह्यातील जे वेगवेगळे अधिकारी आणि कर्मचारी आहेत फोन हाताळण्याच्या अनुषंगाने त्यांना देण्यात आलेलं आहे आणि त्या संदर्भातली जी काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या देखील त्या प्रशिक्षणाच्या दरम्यान त्यांना सांगितलेल्या आहेत।